नमस्कार आयच्या खाशेल्या कार्यावळीन तुम्ही सगळ्यांक येवकार आमी आसा मडगांव हांगासर आनी सद्या हांगासर कलारंग हो कार्यक्रम सद्या चालू आसा आनी त्या निमतान अलका कुबल ही मराठीतली एक नामनेची अशी व्यक्तिमत्व आज आमच्या वांगडा आसा. तुमचं स्वागत आहे गोव्याला. पहिल्यांदा थँक्यू कसा व्हेरी होता मच. एक्सपिरियन्स गोव्यात? खूप छान खूप छान. एकतर मी सर्वात प्रथम गव्हर्नमेंट ऑफ गोवा आणि कलांगणचे राजेंद्र तलके यांचे पण मनापासून अभिनंदन करेन की खूप छान कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. जवळजवळ 22वं वर्ष आहे. मला कधी संधी मिळाली नाही, येता आलं नाही काही कारणामुळे, पण यावेळी मला हजर राहता आलं. आणि गोव्यातली खरंच 3 रत्न वर्षा उसगावकर, हेमा सरदेसाई आणि वलुषा डिसोजा यांना जे काही पुरस्कार मिळाले त्याबद्दल मी त्यांचं अत्यंत मनापासून अभिनंदन करते. आणि आज या कार्यक्रमाला खास करून उपस्थित असलेल्या माननीय सुचेताताई भिडे चाफेकर आणि सुलभा आर्य यासारख्या एवढ्या सिनियर व्यक्तिमत्व इथे हजर होत्या आणि त्यांच्याबरोबर आम्हाला आज सहवास मिळाला याचा मला अत्यंत आनंद होतो आहे. आणि खूप छान उपक्रम राबवत आहेत. मडगावकरांनी खूप छान प्रतिसाद दिला. थोडा पावसामुळे आज आमचा हिरेमोड झाला, पण मला असं वाटतं की नेक्स्ट इयर पुन्हा खूप छान होईल आणि वेगवेगळी व्हरायटी रसिक प्रेक्षकांना पाहायला मिळेल. थँक्यू मॅडम.